नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पालकमंत्री पदाबाबत रवींद्र चव्हाण स्पष्टच बोलले. एकनाथ शिंदेंनी दिला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा. आणि 26/11 मधील शहीदांना वैभववाडीत मानवंदना. आता पाहूया सविस्तर बातम्या. निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे हे दाखवणारा व्हिडिओ कमालीचा व्हायरल होतोय. 2014चा पराभव निलेश राणेंचा लांजा येथील कार्यकर्ता ओंकार अंबरे यांच्या जिव्हारी लागला. जोपर्यंत निलेश राणे जिंकत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथच त्यांनी घेतली होती. मात्र हा वनवास 10 वर्षांनंतर संपला. निलेश राणेंनी स्वतः त्याला चप्पल घालायला लावत त्यांचा सन्मान केला. बिन चपलेट आम्ही हातून 2014ला तेव्हापासून हा बिन चपलेट हा वर्ष काढली जाईल. दोडामार्गमधील कुंभवडे गावात ब्लॅक पॅन्थर आढळून आलाय. दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे. माजी आमदार भाजपचे नेते प्रमोद जठार यांची ही वक्तव्य बुचकाळत टाकणारी आहेत ना. त्यांच्या वक्तव्यांची चांगलीच चर्चा रंगली आहे. विशाल परब यांच्यामुळे आमदार दीपक केसरकर यांचा विजय सोपा झाल्याचं ते म्हणतात. पण हे खरं आहे का? विशाल परब यांची अपक्ष उमेदवारी दीपक केसरकर यांच्याच कशी फायद्याची ठरली आणि यामुळे राजन तेलींना कसा फटका बसला हेच जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी जोईली. आपण पाहताय कोकण सात लाईव्ह. यंदाची 2024ची निवडणूक विशेषतः सावंतवाडी मतदारसंघातील निवडणूक खूपच इंटरेस्टिंग होते. सुरुवातीपासूनच यात ट्विस्ट येत होते. आरोप प्रत्यारोपांनी देखील वातावरण चांगलंच तापलं होतं. 3 टर्म आमदारकी भूषवलेले 15 वर्ष ज्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय ते दीपक केसरकर पुन्हा एकदा महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तर महाविकास आघाडीकडून राजन तेली यांना उमेदवारी दिली होती. यावेळी यात ट्विस्ट होता तो अपक्षांच्या आव्हानांचा. ऐनवेळी तेली भाजपमधून ठाकरे पक्षात आल्यानं घारेंना डावललं गेलं. घारे नाराज झाल्या, त्यांनी बंडाळी केली. तिथं महायुतीच्या विशाल परब यांनीही उमेदवारी मागे घेतली नाही. परिणामी सावंतवाडीत चौरंगी लढती झाल्या. याचा मोठा फटका केसरकर यांना बसू शकतो असं बोललं जायचं. तेलींचं आव्हान, ठाकरे पक्षाचं बळ, केसरकरांवरचा रोष. तेली विशाल परब बाहेर पडल्यानं भाजपचीही ते दोघं मतं घेतील तर घारे महाविकास आघाडीची मतं घेतील अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र वस्तुस्थिती काही वेगळीच दिसली. पहिल्या फेरीपासून केसरकर आघाडीवर राहिले तर तिकडे तेलींच्या बरोबरीनं विशाल परब यांची मतं दिसत होती. काही ठिकाणी तर तेलींपेक्षा विशाल परब यांनीच जास्त मतं मिळवल्याचं दिसतंय. आता नजर टाकूया विधानसभा 2024 मध्ये या उमेदवारांना पडलेल्या मतांवर. दीपक केसरकर यांना 81,008 मतं पडली आहेत. राजन तेली यांना 41,109 मतं पडली आहेत. विशाल परब यांना 33,281 मतं पडली आहेत. तर अर्चना घारे परब यांना 6,174 मतं पडली आहेत. ही आकडेवारी पाहता दीपक केसरकर 39,899चं त्यांना लीड मिळालंय.
दुसरीकडे राजन तेली आणि विशाल परब यांच्या मतांमध्ये केवळ 7,828 मतांचा फरक आहे. विशाल परब यांनी अपक्ष असून चिन्ह नसूनही तब्बल 33,281 मतं मिळवली आहेत. एवढी जास्त मतं मिळवणारे ते सिंधुदुर्गच्या इतिहासातील पहिलेच अपक्ष ठरले. याच आकडेवारीचा आधार घेत प्रमोद जठार यांनी काय विधानं केली आहेत पाहूयात. दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली. घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5,000 मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट गेलं. तर तीच मतं कदाचित तेलिंगकडे ट्रान्सफर झाली असती. जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ही सगळी मतं तेलिंगकडे ट्रान्सफर झाली असती. त्यामुळे तेलिंगकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तर विशाल परबने, आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांना. त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे. मात्र ही प्रमोद जठार यांची विधानं भाजपच्या अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांना आवडलेली नाहीयेत. जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि राणेंचे निकटवर्तीय तसेच आमदार केसरकरांच्या विजयात मोठा वाटा असलेले मनीष दळवी यांनी जठारांना घरचा आहेर दिलाय. आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जठार साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलंय की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर, की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे. आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये. जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरी सुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण मागचे 3-4 महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक संभ्रमाची अवस्थेतनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आत्ता तर कुठेतरी सावरत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारी वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी संवाद साधल्याशिवाय करू नयेत, अशा प्रकारची एक आमची इच्छा आहे, किंबहुना विनंती आहे. तर विशाल परब यांची पुष्पगुच्छ देण्याची पात्रता नसल्याचं खरमरीत शब्दात त्यांनी सुनावलं. नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही. आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही. पण खरंच विशाल परब यांची उमेदवारी केसरकरांच्या फायद्याची ठरली आहे का? नेमकी सावंतवाडीची ही मतांची समीकरणं काय आहेत ते ऐकूया आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून. प्रमोद जठार यांनी केलेल्या विधानानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातलं जे राजकीय गणित आहे ते निकालानंतर सुद्धा
अगदी ढवळून निघालेलं पाहायला मिळतंय आणि ज्या पद्धतीनं प्रमोद जठारांनी म्हटलं की विशाल परबामुळेच केसरकरांचा विजय सोपा झाला आणि त्यानंतर मनीष दळवींची पण एक प्रतिक्रिया समोर येते. घरचा आहेर जो आहे तो मनीष दळवींनी जठारांना दिलेला दिसतो की इथल्या रक्ताचं पाणी करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन भेटा आणि नंतरच कोणाचे गोडवे गायचे ते का, अशा पद्धतीचं विधान हे मनीष दळवींनी करत एक घरचा आहेर दिलाय. पक्षाला तोटा करणारा किंवा राणेंच्या विरोधात बोलणाऱ्या कुठल्याही माणसाला पुन्हा पक्षात आपण स्थान देणार नाही आणि पुष्पगुच्छ त्यांची पात्रता नाही, अशा पद्धतीची टीका त्यांनी केली. एकंदरीत बघितलं तर विशाल परब यांना 33,000 मतं या मतदारसंघात पडली. दीपक केसरकर यांना 80,000 प्लस मतं या ठिकाणी पडली. राजन तिलींना 41,000 मतं या ठिकाणी पडली. तर अर्चना घारेंना 6,500 मतं या ठिकाणी आपणाला दिसून आली आणि साधारणतः 39,000 मताधिक्यानं दीपक केसरकर यांनी विजयश्री खेचून आणलेला पाहायला मिळाला. हे सगळं बघता एक चित्र जे निर्माण झालं होतं की केसरकरांना विशाल परब हे कुठेतरी धोकादायक ठरतील आणि महायुतीची जी मतं आहेत ती फोडण्यात ते यशस्वी ठरतील. पण पूर्णतः हे चित्र उलटं झालेलं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीलाच विशाल परब कुठेतरी मोठा धक्कादायक किंवा धोकादायक ठरलेले पाहायला मिळालं. नारायण राणेंना जी खासदारकीला 85,000 मतं या मतदारसंघात महायुतीला मिळाली होती त्यापेक्षा 5,000 मतं ही कमी यावेळी विधानसभेला मिळाली आहे आणि ती फोडण्यात विशाल परब कुठेतरी यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही. या मतदारसंघात लोकसभेपेक्षा विधानसभेला 15,000 अधिकचं मतदान झालं. त्यामुळे विशाल परबांच्या मतं जी मिळाली त्याचाही टक्का वाढलेला दिसून आला. महाविकास आघाडीत निश्चितच मतांची फूट झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण राजन तेली, अर्चना घारे यांच्या बंडखोरीमुळे कुठेतरी त्यांना फटका बसेल असं वाटलं होतं. पण त्या दोघांची मतं जरी एकत्र केली तरी विनायक राऊत यांना लोकसभेला या मतदारसंघात जी मतं पडली तितक्या मतांपर्यंत ते पोहोचू शकलेले नाहीत. त्यामुळे एकंदरीत बघता निश्चित महायुतीची 5,000 मतं ही कुठेतरी विशाल परबांच्या बंडखोरीमुळे फुटली किंवा त्यांना धक्का बसला हे तेवढंच खरं आहे. पण खरा परिणाम जर कोणावर झाला असेल तो महाविकास आघाडीवर झाला आणि महाविकास आघाडीला सर्वाधिक फटका तिथे दिसला आणि जवळपास 39,000 मताधिक्यानं दीपक केसरकर विजयी झाले असं हे चित्र होतं. त्यामुळे प्रमोद जठार यांच्या विधानानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतोय. भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ज्यांनी काम या निवडणुकीमध्ये केलं ते सगळे नाराज झाल्याचं पाहायला मिळतं. अगदी निवडणुकीच्या शेवटपर्यंत सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर होता. स्वतः नारायण राणे इथे आले होते, कार्यकर्त्यांचं मनधरणी त्यांनी केली, त्यांना आपली भूमिका समजावून सांगितली. स्वतः रवींद्र चव्हाणांना 4 दिवस मतदारसंघात येऊन तळ ठोकावा लागला आणि जे पदाधिकारी कार्यकर्ते केसरकरांच्या विरोधात होते त्यांना पुन्हा एकदा महायुतीकडे केसरकरांना मतदान करण्याकडे वळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागले आणि हे सगळं बघता निश्चितच त्याचा परिणाम दिसून आला. 80,000 मतं जी आहेत ती राखण्यात महायुती यशस्वी झाली. 5,000 मतांचा फटका त्यांना बसला आणि आज त्यानंतर जे जठारांनी केलेलं विधान बघता पुन्हा एकदा यावरनं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात रणकंदन होताना पाहायला मिळणार आहे. विनायक गावस यांनी सांगितल्याप्रमाणे लोकसभेत खासदार नारायण राणेंना सावंतवाडी मतदारसंघातून 85,812 मतं मिळाली होती, तर माजी खासदार विनायक राऊत यांना 53,593 मतं मिळाली होती. तसा विचार केला तर 5,000 ही मतं महायुतीची फुटली आहेत, तर विनायक राऊत यांना पडलेली मतंही तेली घेऊ शकले नाहीयेत. लोकसभेत पडलेली महाविकास आघाडीची ही मतं नेमकी कुणाकडे गेलीत हा देखील प्रश्न उरतोच. मात्र सध्या या विधानानंतर प्रमोद जठार हेच आता भाजपच्या नाराजीला कारण ठरल्याचं पाहायला मिळतंय. ही नाराजी ते कसे दूर करतात ते पाहावं लागेल. तसेच तुम्हाला काय वाटतं, विशाल परब यांची उमेदवारी खरंच केसरकरांच्या फायद्याची ठरली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. सावंतवाडी शहरातील एकमेव माठ्याचा जत्रोत्सव सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
संविधान जागर दिनानिमित्त जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेरी नंबर 1च्या विद्यार्थ्यांनी संविधान गीत सादर केलं आहे. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले वैभववाडी तालुक्याचे सुपुत्र एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस अधिकारी विजय साळसकर यांना वैभववाडी तालुका शिक्षण संस्था व वैभववाडी पोलीस स्थानकाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 साली अतिरेक्यांनी हल्ला केला होता. यात अनेक निष्पाप नागरिक, पोलीस व भारतीय लष्करातील जवान शहीद झाले होते. या सर्वांना आज वैभववाडी तालुक्यात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. येथील शहीद विजय साळसकर स्मारकात वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र राव राणे यांनी साळसकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. तसंच भारत मातेच्या नावाचा जयघोष करत शहीद साळसकर यांना मानवंदना दिली. पोलीस प्रशासनाकडूनही पुष्पहार घालून साळसकर यांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमासाठी अर्जुनराव राणे विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतामध्ये जगामध्ये ज्यांनी या आपल्या येडगावचं नाव, वैभव तालुक्याचं नाव, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव कोरलेले असे विजय साळसकर आतंकवाद्यांना त्यांना ठार मारून कंठस्नान घालून शहीद झाले. आणि तो 2008चा दिवस आजही त्यांची आठवण केली जाते. आणि आपल्या विद्यालयामार्फत, आमच्या संस्थेमार्फत दरवर्षी त्यांची आम्ही आठवण करतो. आणि आज त्याप्रमाणे आपण ते सगळे जमलेलो आहोत. आपण विजय साळसकर यांच्या बलिदान जे झालेलं आहे ते वाया जाऊ नये आणि ह्याच्यातून अनेक साळसकर जन्माला यावे, विजय साळसकर, यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर आपण सर्वांनी सुरुवातीला त्याला मानवंदना द्यायची आहे. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड एक साथ. शहीद जवान विजय साळसकर यांच्या स्मारकाला सल्यूट मारायचा आहे. एक साथ सल्यूट. आमदार शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांकडून शेखर निकम यांच्या अभिनंदनाचे बॅनर लावण्यात आले होते. असाच एक बॅनर सावर्डे परिसरात लावण्यात आला होता. त्याच परिसरात इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे. या पंपाच्या मालकांनी हा बॅनर काढून टाकल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी पंप मालकाविरोधात संताप व्यक्त केला होता. त्याला सांगा का ते मला घाई
आता नेतेगिरी करतोय काय कोण म्हणाय काय रे निघाला बघा तू सर्व फाडायची काय गरज होती रे तुला काढला तो काढला ते वरून फाडायची काय गरज होती एवढी तुला राजकारणाची मस्ती आहे ना घुमघुमी काढतो तुझी राजकारण बाहेर बघा ते करायचं पाया पडायला वरच्या प्रश्न आपण मार्गी लावलाय सगळ्यांनी एक संविधान शपथ दोन घेऊया आणि मग आपण सगळ्यांनी जाऊया. सगळ्यांनी फक्त हात समोर करा. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक विधान करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. भारत माता की जय. संगमनेरमधील दहशतीला लोक कंटाळली होती असं म्हणत नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी थोरातांवरती टीका केली आहे. संगमनेरातील जनतेचा विजय झाला तो, कारण संगमनेरमध्ये जे काही दहशतीला दादागिरीला लोक आमच्या कंटाळले होते, ज्या पद्धतीने वाळू माफियांचा भूमाफियांचा दहशत माजली होती, त्या दहशतीचा एक बंदोबस्त करण्याचा निर्धार गेल्या कित्येक दिवसापासून संगमनेरकर एक अपेक्षा ठेवून पाहत होते. परंतु महायुतीच्या माध्यमातून शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल व माझे दैवत ज्यांना मी मानतो आमदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्यामुळे मला ते यश मिळालं. त्यामुळे निश्चितच एक संगमनेर भयमुक्त करू शकलो, याचं मला एक भयमुक्तीकडे वाटचाल सुरू झाली याचं एक समाधान आहे. पण संगमनेरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांचा जो संघर्ष आहे, यांच्यातला जो वाद आहे, तो वर्षानुवर्ष महाराष्ट्राने विरोध बघितलेला आहे. आज तुम्ही विजय मिळवलेला आहे आणि तुम्ही सगळ्या नेत्यांची भेट घेतात. दादा काय म्हणाले? नाही, माझी राजकीय जीवनाची सुरुवातच राष्ट्रवादीमधून झाली होती. अजितदादाच माझे त्यावेळेचे गुरु होते. का ज्यावेळेस मला राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेत मी काम करताना दादांनी मला राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी दिली होती. त्यामुळे माझं कर्तव्य होतं का ज्या माणसाची मला राजकारणातली सुरुवात दाखवली, सुरुवातीच्या काळात मला स्ट्रगलिंगच्या कालावधीमध्ये मला हे केलं, त्या संदर्भात मी आज दादांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो.
आणि दादांनी सुद्धा मला भरभरून माझं कौतुक करून मला आशीर्वाद दिले. एक संगमनेर सारख्या ठिकाणी तू खूप जी जनतेच्या मनातलं होतं ते. एकूणच इलेक्शन काळामध्ये ज्यावेळेला प्रचार सुरू होता त्यावेळेला आरोप प्रत्यारोप रंगले होते आणि वातावरण फिरेल असं दिसलं होतं, परंतु ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे तो काहीसा सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षेपेक्षा वेगळा आहे असं वाटत नाही. नाही, जनतेच्या बाहेरच्यांना नाही विश्वास बसत आहे. कारण संगमनेर हे एक आभासी चित्र निर्माण केलं गेलं होतं. संगमनेर खूप सुसंस्कृत नेते आहेत, संगमनेरमध्ये सगळं आलबेले, परंतु संगमनेरातील जनतेनेच निर्धार केला होता का यंदा संगमनेरमध्ये परिवर्तन करायचं. तर बाहेरच्या लोकांसाठी हे अनपेक्षित आहे, परंतु संगमनेरमध्ये जे मतदार आहेत, मतदार मायबाप बंधू भगिनी, त्यांना अपेक्षित होतं का इथं परिवर्तन होणार आहे. 8 टर्म असलेल्या आमदाराला सुरुंग लावलेला आहे. कधीपासून ही तयारी चालू होती, कशा प्रकारची तयारी केली? नाही, विधानसभा म्हणून तयारी नव्हती चालली, परंतु एक मोठ्या व्यक्तीविरुद्ध, मोठ्या काय म्हणता त्याला प्रवृत्तीविरुद्ध हा आमचा लढा खूप वर्षापासून चालू होता. आणि ते चालू असताना आम्हाला तो योग जुळून येत नव्हता. परंतु मागील 2.5 वर्षापूर्वी जे आपलं महायुतीचं सरकार आलं, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब, अजितदादा, विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने कामाचा धडाका महाराष्ट्रामध्ये चालू केला, केंद्राच्या व राज्याच्या विविध लोककल्याणकारी योजना असतील, आज लाडकी बहीण योजना असेल, पीक विम्याचा असेल, पीएम सन्मान योजना असेल, म्हणजे कितीतरी अशा योजना सांगता येतील का ज्या माध्यमातून आम्हाला एक संधी भेटली का घराघरामध्ये जाऊन ते काम पोहोचवण्याची. त्यावेळेस संगमनेरमध्ये आम्हाला जाणवलं का इथे जी भीती दहशत आहे त्यावर आम्ही काम चालू केलं आणि निश्चितच ती विश्वास दिला त्या लोकांना का इथं विरोधक आहेत, विरोधक सक्षम आहे आणि आपल्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत, विखे पाटील आहेत. त्या विश्वासाला कुठेतरी एक मतदारांनी निश्चित आम्हाला साथ दिली. निवडून आल्यावर थोरातांनी शुभेच्छा दिल्या का? ह्या देखील मतदारसंघात फिरत होत्या, प्रचार करत होत्या, रॅली करत होत्या. त्यांच्याबाबत सुजय विखे यांनी जे वक्तव्य मागे केलं त्याच्यावरून देखील मोठा गदारोळ खरं तर संगमनेरमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आपल्या बाजूने मतदारसंघामध्ये आपण कशी आखणी केली होती आणि त्या घटनेबद्दल काय सांगाल? नाही, ती घटना घडली त्यावेळेस त्या कार्यक्रमाला मी बी होतो. ते वसंतराव देशमुख जे आहेत ते त्याबाबत बोलले होते. सुजयदादांकडून कुठल्याही प्रकारच्या भावना त्यांच्या दुखावल्या गेल्या नव्हत्या. ज्यावेळेस वसंतराव देशमुखांकडून ते शब्द आले ते दुर्दैवाने येणं अपेक्षित नव्हतं. पण आता त्यांनी का कुठल्या यांनी बोलले ते माहीत नाही, परंतु ती घटना घडल्यानंतर तात्काळ सुजयदादा विखे पाटलांनी त्याबाबत दिलगिरी व्यक्त केली होती, माफी मागितली होती. परंतु यांनी ज्या पद्धतीने ते संपल्यानंतर ज्या गाड्या जाळपोळ करण्याचा प्रयत्न आला, माझ्या पाठलाग करून माझ्या कार्यकर्त्यांच्या घराघरामध्ये जाऊन विचारण्याचा प्रयत्न आला, अमोल खताळला कुठं लपून ठेवलं, तुम्ही त्याला बाहेर काढा, हे लोकांना आवडलं नाही. जी दहशत दादागिरी होती ती फक्त दाबल्या गेल्यासारखा जो प्रकार होता. परंतु धांदरबळच्या घटनेनंतर म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे का त्यावेळेस जरी वसंतराव देशमुख बोलले नसते तरी सुजय विखे पाटलांवर, माझ्यावरती व आमच्या सरपंच संदीप देशमुखवरती हल्ला करण्याचा प्लॅन यांचा पूर्वनियोजित होता. कारण एक अर्धा तासामध्ये प्रत्येक जे रस्ते आहेत त्या गावाकडे येणारे 4 रस्त्यांना 500,000च्या संख्येने लोक हत्यारे घेऊन गोळा झाले होते. याचा अर्थ हे पूर्वनियोजित होतं. पण त्याचा फायदा दुर्दैवाने, फायदा म्हणा किंवा तोटा म्हणा, तो दुर्दैवाने त्यांनी ज्या राजकीयांनी घेण्याचा प्रयत्न केला तो त्यांना घेता नाही आला. उलट जनतेने भीती दहशत मुक्त करण्यासाठी आमच्या पाठीमागे जनता उभी राहिली. भावी मुख्यमंत्री अजितदादांनी व्हावं असं वाटतं का? नाही, आता मी तर तुम्हाला एकच सांगेल का मी राष्ट्रवादीत अजितदादांबरोबर बी काम केलंय, मी भारतीय जनता पार्टीमध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. त्याच्यामुळं महायुतीचे वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील, जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याच्याबरोबर, आणि त्यांच्याकडून माझी अपेक्षा राहील माझ्या संगमनेर तालुक्याला तुमच्याकडून हजारो कोटी रुपयाचा निधी मला भेटला पाहिजे. मला माझा संगमनेरचा पाणी प्रश्न किंवा ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला माझा प्रयत्न राहील. पण दादांनी कशा शुभेच्छा दिल्या? दादांनी कशा दादांनी ज्यावेळेस आमच्या जुन्या आठवणीला उजाळा आला का मी विद्यार्थी संघटनेत काम करत असताना ज्या पद्धतीने मला दादांनी प्लॅटफॉर्म दिला त्याबद्दल बी मी दादांना बोलून, दादांनी अतिशय उत्साह, दादांना सुद्धा एक अतिशय आनंद झाला का एवढा मोठी व्यक्तीबरोबर संघर्ष करून तू आज तिथं पराभव झाला. त्याबाबत दादांनी सुद्धा एक समाधान, राजकीय समाधान म्हणता येईल त्याला ते. कारण दादांचे शब्द ते अतिशय, म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, दादांना खूप आनंद झाला. विजयानंतर थोरातांनी शुभेच्छा दिल्या का? नाही, अजितदादांनी फडणवीसांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिलेला आहे, कसं बघता त्याकडे? नाही, मी एवढ्या वरच्या लेवलचं राजकारण बघत नाही. मी आत्ताच
2 दिवसापूर्वी मी आजपर्यंत ग्रामपंचायत बी लढलेलो नाही, नगरपालिका लढलेलो नाही. त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल का जे काही महायुतीचे सर्व नेते मिळून निर्णय घेतील त्या सर्वांना माझ्याकडून बी शुभेच्छा राहतील. आणि असा काही आम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी, म्हणजे माझा एक, मी लहान आहे खूप, पण माझं हे राहील का महाराष्ट्राच्या विकासासाठी हे सगळे नेते सामोपचाराने पुढे जातील आणि एकमताने एक निर्णय व्यवस्थित होईल, महाराष्ट्राच्या हितासाठी होईल. भविष्यातही रश्मी शुक्लांसारख्या बेकायदेशीर बदल्या होतील. आमची ताकद कमी असली तरी लढत राहण्याचा निर्धार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. अद्याप सरकार अस्तित्वात यायचं आहे, सरकारला शपथ घ्यायची आहे. पण त्यांना जेव्हा बदललं तेव्हा त्याच्यामध्ये निवडणूक काळापुरतच त्यांची बदली आहे असं त्या आदेशामध्ये निवडणूक आयोगाचा होतं. खरं म्हणजे असं होत नाही. मुळात आम्ही वारंवार सांगत होतो की रश्मी शुक्ला यांच्या निवडणुकीबाबतच वाद आहे, पण 2.5 वर्षापूर्वी सुद्धा त्यांची नेमणूक त्याच पद्धतीनं झाली, आताही होईल. भविष्यामध्ये अशा घटना घडत राहतील. बेकायदेशीर नियुक्त्या, बेकायदेशीर नेमणुका त्या आपल्याला सहन कराव्या लागतील, कारण एक सैतानी बहुमत मिळालेलं सरकार या महाराष्ट्रावर लादण्यात आलेलं आहे. आणि हे बहुमत लोकशाही मार्गाने आलेलं नाही. हे बहुमत असंख्य घोटाळे, पैशाचा वापर, यंत्रणांचा वापर करून आल्यामुळे येणाऱ्या सरकारवर कोणतंही नियंत्रण नसेल, हे बेफाम सरकार असेल. त्याच्यामुळे रश्मी शुक्लांची नेमणूक होईल, अन्य कोणाच्या नेमणुका होतील, ह्याच्यावरती बोलणं म्हणजे भिंतीवर डोकं फोडून घेण्यासारखं असलं तरी आम्ही बोलत राहू. तरी कोणाला आवडो किंवा न आवडो प्रश्न विचारावे लागतील, सरकारला प्रश्न विचारावे लागतील. जिथे सरकार चुकतंय तिथे बोट दाखवावं लागेल. आणि आम्हाला मुंबई असेल, दिल्ली असेल, देशात असेल, प्रसंगी इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न हे उठवावे लागतील. जसं काल अडाणी संदर्भात विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी बोलायला सुरुवात करतात, अडाणीचं नाव येण्याआधीच राज्यसभा सभापतींनी सभागृह बरखास्त केलं. ही एक प्रकारची मनमानी आणि हुकुमशाही आहे. अशा प्रकारची हुकुमशाही यापुढे महाराष्ट्राच्या विधानसभेत जरी दिसली किंवा अस्तित्वात आली तरी सुद्धा जनतेनं आम्हाला जे मॅन्डेट दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे, ती कमी असेल, पण आम्ही लढत राहू. नक्कीच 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 विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या नियुक्त्या जाणून बुजून केल्या जातात. याला कायद्याचं राज्य म्हणत नाही. ही सर्व कृत्य बेकायदेशीर आहे. अनेक अधिकारी निवडणूक निकाल लागताच पुढच्या राज्यकर्त्यांना भेटले, हे सुद्धा गैरकानूनी आहे. तेलंगणामध्ये निकाल लागताच रेवंत रेड्डी यांना तिकडले पोलीस महासंचालक जाऊन भेटले, ताबडतोब त्यांना बडतर्फ करण्यात आलं निवडणूक आयोगाकडे, ताबडतोब बडतर्फ केलं. पण परवापासून महाराष्ट्रातले काही अधिकारी अजित पवारांना भेटत आहेत, काही अधिकारी देवेंद्र फडणवीसना भेटत आहेत, त्यांच्यावर कारवाई नाही. पण रेवंत रेड्डी यांना त्या राज्याचे पोलीस महासंचालक भेटले बहुमत आल्यावर, तेव्हा निवडणूक आयोगाने तात्काळ कारवाईचा बडगा उगारला. म्हणजे एका राज्याला एक न्याय, दुसऱ्या राज्याला दुसरा न्याय. जे राज्य भाजप बरोबर आहे तिथल्या अधिकाऱ्यांना वेगळा न्याय, आणि जे राज्य भाजप बरोबर नाही तिकडल्या अधिकाऱ्यांना वेगळा न्याय, असं या निवडणूक आयोगाचा कारभार सुरू आहे. आणि निवडणूक आयोगापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत कोणावरही जनतेचा विश्वास राहिलेला नाही किंवा ठेवता येत नाही, अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. अमित शहा मुंबईत येत आहेत, अमित शहा मुंबईत येतात मुख्यमंत्री ठरवण्यासाठी, आणि RSS म्हणतात की देवेंद्र फडणवीस व्हावा. मला कोण मुख्यमंत्री होणार याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. मी एकच सांगेन की
आज 26 तारीख आहे. आज सरकार स्थापनेबाबत आज शेवटचा दिवस आहे. विधानसभेची मुदत संपते. जेव्हा आम्ही सरकार बनवू शकू अशी शक्यता निर्माण झाली होती काही काळापूर्वी, आम्हाला बहुमत मिळेल, तर वारंवार सांगण्यात येत होतं जर 26 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली नाही, सरकार स्थापन झालं नाही, तर राष्ट्रपती राजवट लावली जाईल अशा धमक्या दिल्या जात होत्या. राष्ट्रपती राजवट लावण्याची शक्यता आहे, कारण आम्हाला सरकार बनवण्यासाठी 3च दिवसाचा कालखंड होता. पण आता हेच लोक बोलायला लागले घटनेमध्ये अशी तरतूद नाही, लांबलं तरी चालतं सरकार बनवण्याचं. मग पुन्हा तेच आहे की कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी जे संविधान निर्माण झालं, ते कायद्याचं राज्य जे आहे ते त्यांच्यासाठी वेगळा नियम, आमच्यासाठी वेगळा नियम आहे. आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री मिळेल महाराष्ट्राला याची अपेक्षा आम्ही करतो. जनतेला अपेक्षा नाही, पण आम्हाला असं वाटतं राज्याला एक नेतृत्व मिळावं. ते कोण आहे हे शेवटी दिल्लीचे अमित शहा किंवा नरेंद्र मोदीच ठरवतील. हे काय इकडले आमदार ठरवणार नाहीत. भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचं बहुमत आहे. भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचं बहुमत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो हक्क आहे सरकार स्थापनेचा तोच राहील असं मला वाटतंय. आता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळणार का? हा 2.5 वर्षाचा फॉर्म्युला जेव्हा आम्ही सांगत होतो 2019 साली, बरं का, हा तेव्हा 2.5 वर्षाचा फॉर्म्युला त्यांना मान्य नव्हता. जर 2.5 वर्षाचा फॉर्म्युला तेव्हा मान्य केला असता तर अनेक पुढल्या घडामोडी टळल्या असत्या. पण फक्त माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला त्रास द्यायचा होता, पक्ष फोडायचा होता, म्हणून हा तेव्हा 2.5 वर्षाचा फॉर्म्युला पाळला नाही. पण आता ते सर्व काही करायला तयार आहे. याच्यातच लक्षात घ्या की महाराष्ट्राविषयी, शिवसेनेविषयी किती द्वेष आहे. मुख्यमंत्री पदाची पार्टी होती नागपूरची, एकनाथ शिंदेची रात्री काढली होती, मात्र आज ते सगळे परत लावून झाले. आता हा प्रशासकीय काम आहे. अजूनही ते आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री आहेत असं मी मानतो. जरी घटनाबाह्य असतील तरी ते मुख्यमंत्री आहेत. ते आता नव्याने निवडून आलेले आहेत, ते आणि त्यांचे लोक. आता जर ते मुख्यमंत्री झाले तर ते घटनेनुसार होतील. पण आतापर्यंत आज संध्याकाळपर्यंत ते घटनाबाह्य मुख्यमंत्रीच होते आणि आहेत. आता नवीन निवडणूक झालेली आहे, त्यानंतर जो मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभेल ते कोणी असेल तो लोकशाही आणि घटना यानुसार बसलेला असेल. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. यावेळी फडणवीस, अजित पवार उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या विजयी आणि पराभूत झालेल्या उमेदवारांच्या बैठकीत नेमकं काय घडलं ऐकूयात आमदार जितेंद्र आव्हाडांकडून. मला एक माहिती आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला द्यायची आहे. पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदान झालं 3,65,055 आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती येते 3,74,547 म्हणजे तब्बल 9,492 मताचा फरक आहे. माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही, आम्ही हे वापरत नाही, आम्ही ते वापरत नाही. स्टँड अलोन मशीन असते, स्टँड अलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असतं.
पण कॅल्क्युलेटरमध्ये 2+2 4 येतात, कधी 5 येत नाहीत. मग हे 10,000 मतं वाढली कशी, कुठून आली मतं? जर तुमचं मशीन स्टँड अलोन आहे तरी मतं आली कुठनं? आणि 10,000 मतं इज अ सबस्टॅन्शियल फिगर इन विधानसभा. आणि असे तर अनेक आता उघड येतील, लोक आता खणून खणून काढतील. ह्याच्यात आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या व्हीव्हीपॅटची मोजणी झाली पाहिजे आणि जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे. आणि हे मी मागणी करतोय. मी 97,000नी जिंकलेलो आहे आणि मी ही कधीपासून मागणी करतोय, आज नाही, पहिल्यापासून माझी मागणी आहे की तुम्ही मॅनमेड मशीनवरती विश्वास ठेवू नका. इट कॅन बी हॅक्ड ॲट एनी गिवन पॉइंट. एक भोसरी करके एक एरिया है पुणे के नजदीक, वहां पे टोटल मतदान हुआ है 3,65,055 और काउंटिंग हुई है 3,74,547 की, 9,000 की. और अभी जब 9,000 आदमी गए ही नहीं बूथ पे तो ये 9,000 वोट आए कहां से? इसका सीधा मतलब है कि मैनिपुलेशन है. आप बोलते हो मैनमेड मशीन है, स्टैंड अलोन मशीन है, इसमें किसका इंटरवेंशन नहीं है. ये 10,000 वोट आए कहां से? हे बघा, मी महाविकास आघाडी पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही. मी पूर्ण महाराष्ट्राचं चित्र सांगतोय की महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. ही मतं आम्ही दिलेलीच नाही, ती मतं आली कुठनं? म्हणजे आता एका ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी 25,000 लोक सामील होणार आहेत. हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल. आता मी याचिकेत असं आहे, हे शेवटी पॉलिटिकल लढाई आहे, काय कोर्टाची लढाई नाही. कोर्टाला म्हणायला काय जातं, नाही नाही लवकर लवकर आटोपलं पाहिजे, 4-5 तासात काउंटिंग झालं पाहिजे. अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग 7-7 दिवस चालतं. अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय? फक्त भारतातलीच लोक कामं करतात. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे, लोकांचा वेळ वाजायला जाता कामा. अमेरिकेतल्या लोकांना कामं नाही आहेत. आत्ता ट्रम्प वर्सेस ती विलियम्स होती ना, सुनीता विलियम्स, कमला हॅरिस वर्सेस ट्रम्पचे 2.5 दिवस चाललं काउंटिंग. मग अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत. न्यायिक लढाई काय मिळणार आम्हाला? ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टाला आम्ही सांगितलं एक तर बॅलेटवर जा, नाही तर 100% व्हीव्हीपॅट काउंटिंग करा. ट्रान्सपरन्सीच नाही आहे. मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना. ते अंदर कुठे गेलंय मला समजलंच नाही. मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर. मी उंदीर पकडलाय पण उंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेला हे समजलंच नाही. काउंटिंग मध्ये जेव्हा ते बाहेर पडतं सगळं त्याच्यात उलटापालटी झालेली असते. बरोबर आहे ना, सगळे असतात पण त्याच्यातच मॅन इंटरव्हेन्शन, ह्युमन बिईंग इंटरव्हेन्शन असतं ना. एक सेट प्रोग्राम असतो, तो सेट प्रोग्राम त्याला लावतात. म्हणून तर नाशिक मधलं संशयास्पद मतमोजणी आहे ना. 138 असं कधी झालंय काय? सर 40 सेकंड तक वहाँ कोई जाता नहीं, आपने बटन दबाया, फिर अपन जब तक बाहर निकलते हैं तब तक मशीन दूसरा भी फेंक सकता है. टोटल मतदान 2,69,000 मोजले गेले, 1,000 मतदान गेलं कुठे? मावळमध्ये झालं मतदान 2,80,000 आणि मोजणी केलेली मतं 2,79,000 म्हणजे 1,000 कमी झाली.
इथे 1000 वाढली. असं आहे की स्टँड अलोन मशीन म्हणजे इट हॅज टू बी लाईक अ कॅल्क्युलेटर. 2 + 2 4, 2 + 2 4.5 नाही, किंवा 2 + 2 3.5 नाही. या मशीनमध्ये दाखवलं ना आम्ही 4.5 झालेलं. सर ईवीएम पर आप सवाल उठा रहे हैं, एग्जैक्ट प्रॉब्लम कहाँ पर है जब आप पूरी ईवीएम पे सवाल उठाते हैं और करीब 10,000 9-10,000 वोट ज्यादा आप बात कर रहे हैं? अरे हमने बात नहीं की, दिखाई देता है ना टोटल वोटिंग का तुम्हारे पास परसेंटेज है, आंकड़ा है, और बाद में तुम खोले आंकड़े तो आंकड़े में दिखाई दिया कि भाई ये कम है और ये ज्यादा है. तो कैसे ज्यादा हुए? तो यही तो सवाल है हमारा, कैसे हुए? एक मनसे का उम्मीदवार है दहीसर से, उसके घर के वोट नहीं मिले उसको, उसकी पत्नी ने वोट नहीं दिया है. इतनी भी नाराज नहीं होती ना पत्नी बिचारी, वो तो मर्द को वोट करेगी ना. कुणाल पाटील 0 मतं पडले त्याच्या गावात. अच्छा, हमारा एक उम्मीदवार है धुलिया का, जिसका खानदान उधर से चुन के आ रहा है धुलिया में, उसके गांव में उसको 0 वोट, 0 नामुमकिन है. काउंटिंग करते हैं उधर ही कहीं फेरबाजी? नहीं, उधर नहीं होता, ये पहला ही सेट कर देते, उधर नहीं होता. आणि मग ते जातं. आमचं म्हणणं काय आहे की व्हीव्हीपॅट आलं ना, तुम्ही त्या माणसाच्या हातात देऊन टाका ना व्हीव्हीपॅट काढून, की बाबा हा तुझा व्हीव्हीपॅट घेऊन जा, इथे चालू दे तुमचं, म्हणजे तुमची मतमोजणी लगेच होईल ना. पण लोकांना समजेल तर माझं मत गेलं कुठे. व्हीव्हीपॅट मध्ये दिसलं हाताला गेलंय, नंतर ते खाली कोणाच्या हातात गेलंय कोणाला माहिती. देवगड तालुक्यातील जामसंडेमध्ये गोगटे हायस्कूल इथं 52वं देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनास तालुक्यातील सर्व शाळांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आजचं 52वं देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आमच्या श्रीराम मोरेश्वर गोगटे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व्यवसाय विद्या मंदिर जामसंडे या ठिकाणी होत आहे. आणि शिक्षण विभाग, पंचायत समिती देवगड आणि विद्या विकास मंडळ संचालित श्रीराम मोरेश्वर गोगटे माध्यमिक उच्च माध्यमिक व्यवसाय विद्या मंदिर जामसंडे यांच्या संयुक्त विद्यमाने हे संपूर्ण देवगड तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनात उत्स्फूर्तपणे देवगड तालुक्यातील प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा या मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत. आणि एका उत्तम अशा प्रकारचं प्रतिकृती ज्याला म्हणतो आपण, त्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सहाय्याने स्वतःच्या कल्पकतेने ते सादर केलेले आहेत. आज सकाळी 11 वाजता त्याचं औपचारिक उद्घाटन झालं. विद्या विकासच्या संपूर्ण दिवसात निबंध स्पर्धा, दोन्ही गटांमधल्या वक्तृत्व स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा या स्वतंत्रपणे एकाच वेळी दोन्ही भागांमध्ये सुरू होऊन आज या पूर्ण होणार आहे. उद्याला 27 तारखेला विज्ञान प्रतिकृतींचं परीक्षण होणार आहे. त्यामुळे हे परीक्षणासाठी उद्याचा दिवस आणि विद्यार्थी या प्रदर्शनाला आजूबाजूच्या हायस्कूलमधून, मराठी शाळांमधून विज्ञान प्रदर्शनाला भेट देणार आहेत. आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून नवनवीन विद्यार्थ्यांच्या ज्या कल्पना आहेत, विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान असा यावेळचा विज्ञान प्रदर्शनाचा विषय आहे. आणि त्याला अनुसरून अनेक प्रतिकृती इथे विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या रीतीने सादर केलेल्या आहेत. प्राथमिक विभागातून 68 प्रतिकृती इथे आता दुपारपर्यंत आलेल्या आहेत आणि माध्यमिक विभागातून 21 प्रतिकृती आहेत. त्याचसोबतच शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी शिक्षकांनी सुद्धा आणि प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांनी सुद्धा प्रतिकृती या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि एक उत्साहाचं वातावरण या प्रशालेच्या परिसरात आपल्याला दिसून येईल की अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रतिकृती इथे सर्वच शाळांनी
मांडलेले आहेत आणि विद्यार्थीसुद्धा त्या समजून घेताना आपल्याला दिसत आहेत. सकाळपासून काही मराठी शाळांमध्ये आणि आमच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला आहे. उद्याला आता प्रत्यक्षपणे आजूबाजूच्या शाळासुद्धा या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाला भेटी देणार आहेत आणि मला वाटतं विज्ञान प्रदर्शन जास्तीत जास्त शिक्षणप्रेमी, विज्ञानप्रेमी, ग्रामस्थ, पालक यांनी पाहणं ही त्याची यशस्वीता आहे असं मला वाटतं. आजच्या या 52व्या देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी माननीय आमदार नितेशजी राणे साहेब हे यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी होणार होतं. परंतु आपल्याला माहितीच आहे की अलीकडेच निवडणूक झाल्यामुळे त्यांना अपरिहार्य कारणामुळे मुंबईला जावं लागलं आणि ते उद्घाटनाला उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र ही जबाबदारी त्यांनी अजितरावांवर सोपवली आणि आमच्या विद्याविकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोपटे साहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं आणि त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्रीमती वृक्षाली यादव मॅडम, गटविकास अधिकारी वर्ग 1 या उपस्थित होत्या. त्याचबरोबर श्री सजगाणे साहेब हेही उपस्थित होते. तसंच गटशिक्षणाधिकारी माननीय श्री श्रीरंग काळेसाहेब हे उपस्थित होते. सर्व केंद्रप्रमुख उपस्थित होते. विद्याविकास मंडळाचे शाळा समिती अध्यक्ष माननीय श्रीयुत प्रसादजी बोडकर हेही उपस्थित या ठिकाणी होते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा औपचारिक उद्घाटन या विज्ञान प्रदर्शनाचं घडून आलं. एलपीजी गॅस सिलेंडर कॅरियर ट्रॉली यामध्ये साहित्य आहे. 2 प्लास्टिकचे वीज, लोखंडी पाईप, रबरी बूट आणि गॅल्वनाइज्ड हँडल इत्यादी. कार्यपद्धती लोखंडी पाईपला 2 लावलेले आहेत ज्याने त्याला 2 वीज देखील लावलेले आहेत. लोखंडी पाईपला एक खूप अडकवलेला आहे ज्यात सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कमी प्रमाणात नेता येतो. या प्रक्रियेत स्थितीज ऊर्जा व गतीज ऊर्जा या 2 यांत्रिकी ऊर्जांचे रूपांतर केलेले आहे. फायदे: घरगुती सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेता येतो. गोदामात ठेवलेले सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेता येतात. अत्यंत अल्प खर्चिक व बहुउपयोगी, महिलांना अत्यंत उपयोगी. आद्य सिद्धांत मंदिर शाळा श्रीराम मोरेश्वर कोकणे माध्यमिक विद्यामंदिर आम्हाला सतीश कुमार कर्ले सर यांनी म्हणजेच आमचे विज्ञान शिक्षक यांनी सुचवलेली आहे. या प्रतिकृतीचं नाव आहे शून्य क्षेपण कवच. म्हणजे आपण अनेक वेळा बघतो की पावसाळ्याच्या दिवसात वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू होतो. म्हणजे शेतात काम करत असताना किंवा रस्त्याने जात असताना काही माणसांचा मृत्यू होतो, प्राण्यांचा मृत्यू होतो. तर अशा किंवा अजून काही समस्या आहेत. म्हणजे आता मोबाईलचा युग चालू आहे. म्हणजे मोबाईलच्या युगामध्ये आपला महत्त्वाचा डेटा चोरीला जाऊन नये म्हणून आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे तो यामध्ये असं केस बनवून आपण जर त्याच्यात डेटा आपण सुरक्षित ठेवू शकतो. याच्यात आपण जर कोणताही डेटा ठेवला तर सुरक्षित राहू शकतो. किंवा आपण शेतामध्ये अशी शेतघरे बांधू शकतो तारेचे वापर करून, तारेची जाळी वापरून. म्हणजे त्याच्यात जी वीज पडते ती याच्या आतमध्ये जाणार नाही, फक्त ह्या बाहेरून पास होऊ शकते. म्हणजे त्यामुळे शेतकऱ्याचाही जीव वाचू शकतो. कारण याच्यामध्ये जर शेतकरी गेला म्हणजे वीज पडायच्या आधी आपल्याला पूर्वकल्पना येते ना, मग याच्यामध्ये शेतकरी जाऊन राहू शकतो आणि त्यामुळे वीज पडण्यापासून तो मृत्यू होण्यापासून वाचू शकतो. हा आराखडा आहे सगळा आलेखानी. म्हणजे वीज पडून किती माणसांचा मृत्यू होतो आणि त्यासाठी आम्ही हे बनवलं आहे. हे सर्व बनवलं आहे. याचे अनेक फायदे आहेत. जे आपण जे आपण सुरक्षित माहिती हस्तांतरण, विजेच्या झटक्यापासून संरक्षण, रुग्णालयावर यामध्ये उपकरणांचे संरक्षण, आपत्ती व्यवस्थापन, रक्षा व हवाई माहितीचे संरक्षण, मोबाईल सिग्नल कव्हरिंग, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन, सुरक्षित डेटा साठवण्यासाठी, विजेच्या गडगडापासून संरक्षण, दूरसंचार प्रसारण, सिग्नल स्थिरतेसाठी असे सर्व या केजचे उपयोग आहेत. हे केज फॅरेडे केज या तत्वावर अवलंबून आहे आणि हे या केजची वैशिष्ट्ये आहेत. इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्षेत्रापासून संरक्षण, धातूच्या जाळीदार पिंजऱ्यापासून बनलेला किंवा पातळ पत्रापासून बनलेला जाळीच्या बाहेर विद्युत चार्ज असतो आणि आतमध्ये चार्ज गिराईत असतो.
ना संवेदनशील उपकरणांना बाहेर इलेक्ट्रोमॅग्नेटिक हस्तक्षेपापासून वाचवणे. यामध्ये आतून बाहेर किंवा बाहेर आत सिग्नल पोहोचत नाही, त्यामुळे ते ब्लॉक होऊ शकतं सिग्नल पूर्णपणे आणि आतमध्ये शून्य चार्ज राहतो. अशा प्रकारे हे आमचं आहे आणि अशा आपण वर्गखोल्या किंवा क्लासरूम तयार करू शकतो. यामध्ये जर आपण मोबाईल वापरायला गेलो तर मोबाईल ह्याच्यामध्ये ठेवला आणि बाहेरून जर कॉल लावला तर तो लागणार नाही, कारण यामध्ये आपण ॲल्युमिनियमचे फॉईल लावलेले आहेत. आपण प्रात्यक्षिक करून दाखवतो. यामध्ये मोबाईल ठेवलेला आहे आणि आता मी बाहेरून कॉल लावतो. सिग्नल ब्लॉक झालेत आता याच्यामध्ये. तर या ट्रॉलीला बनवण्यासाठी पुढे साईडचा वापर केला. प्लास्टिकचे 4 व्हील, प्लास्टिक, सोलार पॅनल, तर या ट्रॉलीची मला गॅल्वनाइज पाईपचा वापर केला. एक बंदिस्त पेटी तयार केली व त्या पेटीला 4 व्हील जोडण्यात आले. त्या व्हीलमुळे आपण ही ट्रॉली एका ठिकाणी मासे विक्रेत्यांसाठी मासे विकताना या ट्रॉलीला एक चेअर पण जोडलेली आहे. ती चेअर आपण फोल्ड करून तसेच या ट्रॉलीला ठेवण्यासाठी पण जागा असतो. त्या छत्रीवर सोलार पॅनल लावले, त्यामुळे आमचा मासे विक्री करताना सौर ऊर्जेचे व रात्री मासे विक्री करताना तसेच या ट्रॉलीवरून आपण मासे विकलेली शीतपेटी पण वापरू शकतो. खरं तर आपण सर्वांना माहीत आहे की माझी घराडी आई प्रति असीम सध्या आणि मला खात्री आहे की माझ्या जीवनामध्ये तिचा आशीर्वादामुळेच मी माझ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मी माझ्या राजकीय असेल किंवा व्यावसायिक प्रत्येक कामाची सुरुवात तिच्या आशीर्वादानेच केली आणि तिने मला भरभरून आशीर्वाद दिले. त्यामुळे नेहमीच कोणत्याही विषय काम करायचं असेल तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी नक्की घराडी आईचा येत असतो. आणि हे सगळ्यांना माहीत आहे. माहितीच्या प्रचार प्रमुख म्हणून मला जबाबदारी पूर्ण भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रभर करण्याची जबाबदारी होती. फार मोठी जबाबदारी असल्यामुळे मला एकदा तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इकडे आलो आणि मी तिच्याकडे साकडं घातलं होतं की मी सामान्य महाराष्ट्रातील जनतेची 2-2.5 वर्ष माहितीच्या सरकारने केलेली सेवा ही आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना माहितीचे सरकार पुन्हा महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्यासाठी योग्य असं साकडं घातलं होतं आणि आपण पाहिलं असेल की भोगळे असं यश हे मिळालं आहे. त्यामुळे त्याच्या भेटीसाठी आला. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येतं, काय सांगतात? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात. वरिष्ठ मंडळी या संदर्भातले निर्णय घेतील. परंतु महाराष्ट्रात माहितीचा मुख्यमंत्री व्हायला हवा हे महाराष्ट्रातील जनतेचं बऱ्याच वर्षापासूनची असणारी विचार करत होते. त्यामुळे आता माहितीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय घेतील यात काही शंका सर, पालकमंत्री म्हणून परत जबाबदारी स्वीकारणार का दिली तर? मी पुन्हा तेच सांगेन. मागच्या वेळी अपघाताने मी झालो म्हणत होतो. मी पुन्हा तेच सांगेन. या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात आणि वरिष्ठ मंडळी योग्य ते निर्णय घेतील. महाराष्ट्रातील जनतेची सेवा करायला मिळणं आमदार म्हणून पुन्हा एकदा विधानसभेत चौथ्यांदा जाणं यातच फार महत्त्व आहे असं मला वाटतं.
सर, निवडणुकीचं जे यश मिळालं त्याचं श्रेय कोणत्या मुद्द्यांना किंवा कोणाला? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महायुतीच्या या सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून महायुतीच्या सरकारने काम केलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे. हजारो निर्णय या सरकारने या ठिकाणी दिले. त्यामुळे एक गाडी उभी आहे. या सगळ्या गोष्टीमुळेच सामान्य जनतेमध्ये एक पॉझिटिव्ह व्ह्यूज होते आणि त्यामुळे सर्व मतांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराचंच सरकार आलं पाहिजे आणि त्यामुळे त्या विचारामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं मोठं मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून आला. मी डोंबिवली मतदारसंघ हा नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला. उजव्या विचारसरणीचा असा हा मतदारसंघ आहे. विचारधारेबरोबर चालणारा असा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे विचारधारेचा गेली 40 वर्षे हा विजय त्या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे तो अविरत राहिला आहे आणि यावेळेला फक्त मताधिक्य थोडंसं जास्त आहे. मंत्रिमंडळ व्यवस्थापन होईल लवकरच होईल. लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण ठरली का? सर्व योजना या महाराष्ट्रामधल्या महत्त्वपूर्णच आहेत. कष्टकरी, शेतकरी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या. सामान्य जनतेला केंद्रबिंदू पकडून या सरकारने काम केलं होतं. त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा कमी जास्त प्रमाणामध्ये हा माहितीच्या या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे. पण मी एकच तुम्हाला सांगेन की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ 180 प्रकल्पांना पुन्हा मंजुरी देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्रजींच्या केलं. त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे फॅक्टर्स सर्वात मोठी भूमिका हे करत होते. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने 2.5 लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. याही सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती म्हणून विजयाच्या दिशेने उचललेलं प्रत्येक पाऊल हे या विजयामधलं असणारं महत्त्वाचे. कोकणात मोठ्या प्रमाणात यश हे महायुतीला मिळालं आहे. तुमचं मोठं योगदान आहे असं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केलं आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण हे जाणता कोकण हे महायुतीचा बालेकिल्ला आहे हे म्हटलं जात होतं. आता हे 100% पट्टा आहे. 39 पैकी 35 जागा या महायुतीच्या जिंकून आल्या आहेत. त्यामुळे उजव्या विचारसरणीला मानणारा हा संपूर्ण कोकण आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. लोकसभेत सिद्ध झालं होतं, पुन्हा विधानसभेत सिद्ध झालं आहे. त्याचा अर्थ फक्त एवढाच आहे, विकासाला प्राधान्य या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि मला खात्री आहे की महायुतीचे आमचे सर्व नेते यानंतरच्या काळातसुद्धा या ठिकाणच्या असणाऱ्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्या म्हणण्यापेक्षा जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे या ठिकाणचं असणारं स्थलांतर, युवकांचं होणारं स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहेत आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी विधानसभा निवडणूक अर्ज दाखल करण्यापूर्वी मालवण येथील श्री भराडी देवीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले होते. कोकणात महायुतीला यश देताना राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता यावी असं साकडं त्यांनी घातलं होतं. अखेर निवडणूक निकालानंतर कोकणात महायुतीचे आमदार निवडून येताना राज्यात विरोधकांचा सुपडा साबूत बहुमतानं महायुतीची सत्ता आली. मिळालेल्या यशानंतर रवींद्र चव्हाण प्रथमच जिल्हा दौऱ्यावरती आले. यावेळी भाजपा, शिवसेना, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी चव्हाण यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल चव्हाण यांनी भराडी देवीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यावेळी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. जळशा घेऊन लेकरांनी तुझी खाणार होती म्हणून तुका सारी तुम्ही नेसवलेल्या त्यात पाहून गोड पाहतो मिठात आणि माती मेल्याची पाहून कोण गेली.
मातेच्या आशीर्वादामुळेच आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, आमच्या सर्वांचे नेते देवेंद्रजी, त्याचबरोबर यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या घराला येते आणि त्यामुळेच हे भौगोलिक यश हे माहितीला प्राप्त झालं. खरं जनतेची पुन्हा सेवा करण्याची संधी ही माहितीच्या सरकारला मिळाली. तर पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये हे स्वप्न महाराष्ट्रातील जनता पाहते, शेतकरी पाहतात, युवक पाहतात, कष्टकरी समाज पाहतात आणि त्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वप्न त्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी पाहिलं आहे. तुम्हाला आपल्या महाराष्ट्र पद्धतीने अर्थव्यवस्था झाली पाहिजे त्या दिशेने जाण्याच्या साठी जे प्लॅनिंग तयार केलं गेलं आहे त्यासाठी महायुतीचे सर्व आणि सर्व सरकारमध्ये मिळालेल्या आशीर्वादाने प्रयत्न करणारा मला खात्री आहे येणाऱ्या काळात या सर्व जे अशांनी संकट दिले आहे ती संकट ही नक्कीच दूर करेल आणि आम्हा सर्वांना शुभाशीर्वाद परीक्षकांनी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये घराला आशीर्वाद असेच आम्हा सर्वांना आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पालकमंत्री पदाबाबत रवींद्र चव्हाण स्पष्टच बोलले. एकनाथ शिंदेंनी दिला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा आणि 26/11 मधील शहीदांना वैभववाडीत मानवंदना. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.